तर मित्रांनो काय मग कसा काय बरा मा तर आज असा एकादशी तर त्यानिमित्ताने न्यू इंग्लिश स्कूल पेंडूरमधील जे विद्यार्थी आहेत त्यांनी थोडक्यात ना पंढरीची वारी असतात ती काढल्यानी आहे आणि तीच आता शाळेकडून ना वेताळ मंदिराकडे येली आहे आणि त्या थैसून आता वेताळ मंदिराकडनं सातेरी मंदिराकडे जातली आणि त्यानंतर थैसून आपल्या खरेरेवाडीत विठ्ठल मंदिर आहे त्या ठिकाणी जातली तर आता नुकती असा ती म्हणजे वेताळ मंदिराकडे तर आता थोड्याच उशिरात ती बाहेर पडतली तर चला आम्ही जाऊया आणि कशी ही वारी पार पडता ती बघूया चला. राजाच्या मोबाईलात दिसता व शार्पनेस घंटा कलर नाही पकडला राजग्याचा फोन शार्पनेस नको रे डल पकडता सगळे सगळे कलर डल
तर मित्रांनो बघू शकता हे बघा आता जी पंढरीची वारी आहे ना थोडक्यात जी ही बघा जी शाळेतील मुलांनी जी वारी काढल्याने आहे ही बघा इली आहे ही बघा सातेरीच्या देवळाकडे इली आहे बघा. तर मित्रांनो हे बघा ही जी आता वारी आहे ना ती खरारेवाडीत चालली आहे बघा ज्या ठिकाणी विठ्ठल मंदिर आहे त्या ठिकाणी चालली आहे बघा. साईस बाजू तर मित्रांनो ही बघा ही खरारेवाडची वाटा त्या ठिकाणी चालली आहे ते बघा. तर मित्रांनो आम्ही आता हे बघा खानवादीच्या थैलो आणि ही जी काही ग्रामस्थ त्यांनी बघा थंडा परत लाडू असे दिल्याने आणि थैली मुलं पण कोण कोण आहेत आणि ती पण सहभागी होतात ह्या दिंडी बघा. आणि आता डायरेक्ट आम्ही जातलो ते म्हणजे आपल्या विठ्ठल मंदिरकडे. तर मित्रांनो आता जी वारी असा ती बघू शकता देवळाकडे येईल आहे बघा पाठी असा आणि आता थोड्याच शिरात लगेच देवळाकडे येतली. तर त्या ठिकाणी पण ग्रामस्थ असत आणि थैले पण ग्रामस्थ आहेत खरारेवाडीतले की आता तुम्ही दाखवतोय मी तुमका ती पण नाता केली टाय घेऊन आणि घेऊन. तर थोडक्यात वारीत सामील झाली आहे ती पण. तर जाऊया मी त्याला दाखवतोय मी तुमच्या मित्रांनो बघू शकता ते बघा हे खरारेवाडीतले सगळे ग्रामस्थ ते बघा आणि हय वारी येईल या हे बघा. तर मित्रांनो बघू शकता ते बघा वारी येईल या तर
मित्रांनो अशा प्रकारे जी वारी होती देवळातली ती झालेली असा म्हणजे मुलांची जी वारी होती काढलेली थोडक्यात ती झालेली असा पूर्ण आणि खूप डान्स बिन्स केल्याने आणि नंतर मुलांनी पण मस्तपैकी नटलेले वेटलेले आणि विठ्ठलाच्या ह्या केलेल्याने थोडक्यात म्हणजे एक विठ्ठल बनलेलं आणि दुसरी रखुमाई असे बनलेले आणि तुकाराम ते पण बनलेले असे. तर मस्त वाटलं थोडक्यात असं पंढरपुरात जाऊन येतो तसाच वाटला. तर तुमका पण व्हिडिओ कसं वाटलं तो नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करू विसरू नका. चला आता आम्ही भेटूया म्हणजे पुढच्या व्हिडिओ.